नमस्कार, DSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळ स्पेशल खांडवे। जिभेवर ठेवले की विरघळतील असे गोड, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत खांडवे। त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 1 वाटी रवा। यामध्ये आपण 3 चमचे साजूक तूप घेणार आहोत। त्यानंतर अर्धा चमचा मीठ। हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले खांडवे एकदम खुसखुशीत होतील। हे मिश्रण चांगले एकजीव झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये थोडं पाणी घालून घट्ट कणिक मळून घेणार आहोत। असं व्यवस्थित कणिक आपल्याला याचं मळून घ्यायचे। जसं लागेल आपण त्यामध्ये तसं थोडं पाणी घालून घेणार आहोत। व्यवस्थित कणिक मळून झालेले आहे। आपल्याला याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे। अर्ध्या तासानंतर आपलं कणिक असं तयार झालेलं आहे। आता आपल्याला ह्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे। ह्याला व्यवस्थित 5 ते 10 मिनिट कुटून घ्यायचं आहे। जसं आपण करंजीचं कणिक कुटून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्यालाही कुटून घ्यायचे, जेणेकरून आपली कणिक मऊ होईल। यानंतर आपण खांडव्यासाठी लागणारा साठा तयार करून घेणार आहोत। आपण तांदळाचा साठा बनवणार आहोत। त्यासाठी तांदूळ 3 दिवस भिजू घालायचे। त्यानंतर त्याला सुकवून असं बारीक दळून घ्यायचं आहे। यानंतर मी एका पोळीला लागेल एवढा साठा बनवून घेणार आहे। त्यासाठी आपण 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे। त्यामध्ये 2 ते 3 चमचे गावरान तूप टाकायचं आहे। आपल्याला एका पोळीचा साठा बनवून घ्यायचा। जास्त जर आपण बनवून घेतलं तर साठा आपला घट्ट होईल। याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। सहसा साठ्यासाठी मैदा वगैरे पण यूज करतात, पण तांदळाच्या साठ्यामुळे कुरकुरीत आणि खमंगपणा जास्त येतो खांडव्याला। या कणिकचे आपण आता 2 भाग करून घेणार आहोत। आपल्याला आता एक पोळी लाटून घ्यायची आहे। कणिक असं गोल करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे। जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं आहे आपल्याला। जर आपण चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। हे पहा, तुम्ही पाहू शकता आपली पोळी आता तयार होत आलेली आहे। खूप व्यवस्थित आणि सगळ्या साइडने त्याला असं पातळ लाटून घ्यायचं आहे। हे अशा प्रकारे। आता आपण या पोळीला साठा लावून घेणार आहोत। आपल्याला याला व्यवस्थित सगळीकडे पसरून पोळीवर सगळीकडून लावून घ्यायचं आहे। असं हाताने व्यवस्थित पसरवायचं आहे त्याला। सगळ्या साइडने लावायचं आहे आपल्याला साठा। या साठ्यामुळे खांडव्याला चांगला खुसखुशीतपणा येतो। यानंतर आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। सगळ्या बाजूने याला व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे। असं याचा टाइट रोल बनवायचा आहे। याला व्यवस्थित चिटकवून घ्यायचा आहे। आपला रोल सुटला नाही पाहिजे, असं व्यवस्थित पॅक करायचं त्याला असं गोल करून। जास्त प्रेस नाही करायचे, असं हलक्या हाताने त्याला प्रेस करून व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे। याच्या दोन्ही साइड आपल्याला थोडे कट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत। अशा व्यवस्थित याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत।
याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण दुसरी पोळी तयार करून घेतलेली आहे. आपण यालाही साठा लावून घेणार आहोत. ह्याचाही रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. असं व्यवस्थित याला रोल करून घ्यायचं आहे. ह्यालाही हलक्या हाताने प्रेस करून चिटकवून घ्यायचं आहे. याच्याही लाट्या तयार करून घेऊयात आपण. आता आपण एक एक लाटी लाटून घेणार आहोत. हे त्याचे लेयर्स तुम्ही पाहू शकता. आपल्याला ह्याला असं उभं ठेवायचे आणि ह्याला आडवा आणि उभंच लाटायचे. चौकोनी आकाराचं आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही साईडने आपल्या लेयर्स आलेले आहेत. ह्याला असंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे जे दोन्ही साईडने लेयर्स दिसत आहेत ते तसेच ठेवायचे आहेत, कट करायच्या नाही आहेत. असं पातळ त्याला लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. फक्त उभा आणि आडव्या साईडने लाटायचं आहे. आपण याला फोल्ड करून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता ह्या लेयर्स आपल्याला दोन्ही साईडनी ठेवायच्या आहेत आणि मध्यभागी प्रेस करून आपल्याला ह्याला उभा आणि आडव्या साईडने लाटून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण त्यामध्ये एकदम शेवटी सारण भरणार आहोत. लाटून व्यवस्थित झालेलं आहे. आपण बाकीच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. याला असं व्यवस्थित फोल्ड करायचे. खांडवे लाटून झालेले आहेत. आपण त्यामध्ये लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे खोबरं परतून घेतल्यामुळे खोबऱ्याचा वास येत नाही, त्यामुळे आपल्याला याला 2 मिनिटं परतून घ्यायचे. थोडंसं लालसर झालं की आपण याला काढून घ्यायचं आहे. आपण येथे भाजलेलं खोबरं आणि 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. सारण बनवण्यासाठी पिठी साखर आणि खोबरं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सारण आपण खांडव्यामध्ये एकदम शेवटी भरणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. यानंतर आपण खांडवे तळून घ्यायचे आहेत. याला मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे. त्याला हलका गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंतच तळायचा आहे. अंदाजे 5 ते 10 मिनिट आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. आपण चहासोबत जी खारी खातो याला तशाच लेयर्स येतात आणि तसेच कुरकुर आणि खमंग पण असतं. याला हलका गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपण याला काढून घेऊयात. हे पहा, तुम्ही पाहू शकता ह्याला किती छान लेयर्स आलेले आहेत. खांडवे गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण खांडवे एका कापडमध्ये पकडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याला चमच्याच्या सहाय्याने त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि सारण खूप व्यवस्थित भरायचं आहे, जेणेकरून आपले खांडवे तुटणार नाहीत. खांडवे पोळू नये म्हणून आपण कापड घेतलेलं आहे. असं व्यवस्थित भरायचं आहे. त्यामध्ये आपलं सारण भरून झालेलं आहे. हे असे कुरकुरीत खांडवे आपले तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब.